कोकणची लाल माती, जिथे समुद्राच्या लाटांचा नाद आणि गर्द हिरवळीची शांतता एकरूप होते. त्या भूमीत श्रद्धेची आणि परंपरेची खोलवर रुजलेली पाळंमुळं आढळतात. याच परंपरांच्या अंतरंगातून साकारलेली एक अलौकिक आणि तेजस्वी गाथा म्हणजे श्रीदेव घोडेमोड. साक्षात शिवशंकराच्या लीलांचे तेज धारण केलेला, मार्तंड भैरवाचा अंश असलेला आणि 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ओळखला जाणारा हा देव म्हणजे कोकणातील देवस्थानांच्या गोफात विणलेला एक देदीप्यमान मोतीच. हे केवळ एक देवस्थान नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला विश्वास, गावचा सामूहिक आधार आणि संकटात धीर देणारी एक अदृश्य पण अत्यंत प्रबळ शक्ती आहे. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर गावी बसलेला हा घोडेमुख नवसाला नाही तर हाकेला धावतो, अशी त्याची अपार ख्याती आहे. या देवस्थानची वार्षिक कोंब्याची जत्रा यंदा 25 नोव्हेंबरला होते. त्या निमित्तानं प्राचीन काळात अवघ्या कोकण पट्ट्यात मार्तंड भक्तांचा मोठा प्रभाव होता. या शिवशंकराच्या अनंत रूपांपैकी एक तेजस्वी अवतार म्हणजे मार्तंड भैरव. या अवतारात शिवशंकरानं लोकांचे दैन्य, दुःख, वेदना आणि अन्याय स्वतः अनुभवला आणि या असुरी शक्तींचा विनाश करण्यासाठी घोड्यावर स्वार होऊन रणभूमी गाजवली. ज्यामुळे हे दैवत अत्यंत शक्तिशाली आणि न्यायप्रिय बनलं. ज्यानं अन्याय आणि असत्यावर विजयाचा घोडा दौडवला तोच मार्तंड भैरवाचा अंश मातोंड पेंडूरच्या भूमीत श्रीदेव घोडेमोड या नावानं नावारूपास आलाय. हाकेला धावणारा म्हणून त्याची महती सर्वदूर पसरली आहे. कारण या शक्तीनं कधीही अतिरेकाला जुमानलं नाही, खोट्याची पाठराखण केली नाही आणि स्वार्थ अहंकाराला पायदळीत उडवलं. जो मनापासून साथ घालतो त्याला हे दैवत मायेनं जवळ ओढतं. त्याचमुळे आजही आबालवृद्ध श्रद्धेनं हा डोंगर चढून त्याच्या चरणी नतमस्तक होतात. निर्जन जागेवर हे मंदिर वसलंय. तिथं 1986 मध्ये पुनर्रचना होण्यापूर्वीपासूनच ही शक्ती प्रबळ स्वरूपात नांदतेय. या भूमीला संत सज्जनांचा वास लाभलाय. साधारण 18व्या शतकात या युवराच्या रानात अनेक ऋषी मुनींचे वास्तव्य होते. त्याचे दाखलेही सापडतात. दृष्टांत मिळाल्यानंतर इथं लिंगाची स्थापना झाली आणि घोड्यामुळे दैवाची प्राप्ती झाली म्हणून याला घोडेमोड हे नाव मिळालंय. संस्थानकाली इतिहास आणि त्याही नंतर ब्रिटिश सैन्यालाही या शक्तीचा अनुभव आलाय. इंग्रजांच्या जुलमी राजवटीत हे दैवत खऱ्या अर्थानं रक्षणकर्ता म्हणून वावरलंय. मार्तंड भैरवाच्या अवताराशी साम्य साधणारा 360 चाळ्यांचा अधिपती हा शब्द मार्मिक आहे. खंडोबाच्या ग्रंथात उल्लेख असलेल्या 360 विश्वासू सैनिकांचा अंश म्हणजेच हे चाळे. देव घोडेमुख हा या सैन्याचा सेनापती आहे. अश्व हे शक्ती, वेग आणि जागरूकतेचं प्रतीक आहे. देवाचे हे घोडेमुख स्वरूप दर्शवतं की दैवत अत्यंत गतिमान आणि सामर्थ्यशाली आहे. ते क्षणात भक्तांच्या हाकेला धावून येते आणि गावच्या सीमांचं रक्षण करते. गावातील कोणताही शुभ प्रसंग असो, पहिला मान आणि नमस्कार देव घोडेमुखाला दिला जातो. कौल लावणं, नवस फेडणं या प्रथांमधून देव आणि भक्त यांच्यातील जिवंत नातं दिसून येतं. हे दैवत सामाजिक एकात्मतेचा मजबूत धाक आहे. वार्षिक कोंब्याची जत्रा या दिवशी देशाच्या कानाकोपऱ्यातून भक्त श्रद्धेनं परत येतात. या उत्सवात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात, मतभेद विसरतात आणि केवळ गावकरी या एकाच ओळखीनं जोडले जातात. सातेरी देवस्थानाची तरंग मंदिरात दाखल झाल्यानंतर
कोंब्याचा नवस हजारो भक्तगण देतात. ग्रामदैवतांच्या संकल्पनेत राखणदार किंवा रखवालदार याला विशेष स्थान आहे. राखणदार म्हणजे गावच्या सीमेचा रक्षक. तो गावावर येणारी नैसर्गिक संकट, रोगराई, दुष्ट शक्ती आणि मानव निर्मित आपत्त्यापासून गावाचं आणि गावकऱ्यांचं रक्षण करतो, अशी गावकऱ्यांची ही दृढ श्रद्धा. श्रीदेव घोडेमुख हे याच भूमिकेत मातोंड पेंडूर गावच्या सीमेवर दक्ष प्रहरी म्हणून उभे आहे. मंदिराचा परिसर निसर्गरम्य, शांत आणि रमणीय. वाऱ्याचे गुणगान, पाखरांचा चिवचिवाट आणि मनमोहक गर्द हिरवळ यामुळे इथे एक आध्यात्मिक शांतता अनुभवता येते. जत्रोत्सवाच्या दिवशी सकाळपासून भाविकांची रीघ लागते आणि सायंकाळी होणारा नयनरम्य सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. जोपर्यंत कोकणच्या मातीतील ही श्रद्धा, ही परंपरा आणि हा सामूहिक विश्वास जिवंत आहे, तोपर्यंत श्रीदेव घोडेमुख हे मातोंड पेंडूर गावचे रक्षण करते म्हणून पिढ्यानपिढ्या पूजले जात राहतील आणि महाराष्ट्राच्या आध्यात्मिक नकाशावर एक तेजस्वी आणि जागृत शक्तीचं प्रतीक म्हणून कायम ओळखलं जाईल.